माझ्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत। सन 2022-23 मधील शिक्षण परिषदेचे पहिले पुष्प जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कर्नावड येथे आज संपन्न झाले। कर्नावड शाळेतील पदवीधर शिक्षक दळवी सर यांनी कर्नावड केंद्राच्या केंद्रप्रमुख माननीय वाडकर मॅडम व उपस्थित सर्व शिक्षकांचे स्वागत केले। केंद्रप्रमुख सौ वाडकर मॅडम यांनी आजच्या शिक्षण परिषदेचा उद्देश आणि प्रशासकीय बाबी यांविषयी चर्चा केली। टिटेघर शाळेतील शिक्षिका शीतल मिसाळ यांनी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना कसे शिकवायचे, त्याचप्रमाणे विद्याप्रवेश, शिक्षक हस्तपुस्तिका कशी वापरायची याविषयी शिक्षकांना माहिती दिली। याच्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे। ठरवलं आपण ते पण काय झालं, पहिलीच्या मुलांचं स्वागतच झालं। मग तशा पद्धतीने आपण काय करायचं, त्यांचं दररोजचं स्वागत करायचंय। आमच्या दैनंदिनीमध्ये तुम्ही दिवसभर काय घेणार आहात हे मुलांना काय करायचंय सांगायचं। मुक्त खेळ आहे, त्याच्यामध्ये पायाभूत साक्षरता, पायाभूत संख्या ज्ञान, दुपारी भोजन, भोजनाच्या नंतर सर्जनशीलतेचा विकास, मैदानावरील खेळ आणि निरोपाच्या वेळी काय करायचे 5 वाजता विद्यार्थ्यांना की ते दिवसभर आपण काय घेतलं किंवा काय शिकलो हे सगळं मुलांकडून आपण हे करायचं, मुलांकडून सांगून घ्यायचं की मुलांना विचारायचं आपण दिवसभर आपण काय घेतलं आज, ते सगळं मुलं तुम्हाला सांगणं अपेक्षित आहे। याचबरोबर आज तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आपण जे प्रायोगिक तत्वावर गेलं वर्षभर 2 हे राबवलं तालुक्यामध्ये, त्यामधला एक उपक्रम आपला होता दिसा आणि दुसरा होता स्वानंदी। आता दिसा आणि स्वानंदी याचा आपण वर्षभर अभ्यास केलाय, आपण आपल्या वर्गामध्ये तो वर्षभर राबवलेला आहे। याची दखल कुठेतरी याला घेतली, शासनाने घेतली आणि महाराष्ट्र राज्याने त्याचा स्वीकार केलेला आहे। कर्नावड शाळेतील शिक्षिका बांदल मॅडम यांनी भाषा व गणित पेटीचा वापर, त्याचप्रमाणे शैक्षणिक साहित्याची मांडणी कशा पद्धतीने करावी याविषयी मार्गदर्शन केले। ज्या कविता आहेत तुम्हाला माहिती देते, त्यातला 25 नंबरचं वाक्य तयार करणे हे साहित्य आहे। आता इथे शब्द आहेत खाल्ला, फोडला, कापला, त्यानंतर मोठा, आता हे काही ठोकळे आहेत वाक्यांचे, शब्दांचे। या शब्दांपासून विद्यार्थी ते ठोकळे हाताळतील आणि वाक्य तयार करायला जर आपण त्यांना सांगितलं तर मुलं ती वाक्य तयार करणार। जसं की इथं मी तयार केलेलं आहे, रमेशने पेरू कापला, चेतनने अननस धुतला, वेदिकाने फणस खाल्ला आणि इथं 4थं वाक्य तयार झालेलं आहे, राधाने पेरू फोडला। अशा